आवाज आपली सखी. अरे वा, मस्त एकदम. आपला आवाज आपली सखी मार्फत राजे शिवाजीनगर मध्ये राहणाऱ्या आम्ही सर्व मैत्रिणींना भारतीय संस्कृतीचं प्रतीक असणारं ही बक्षी हे भेट खूप खूप मनात आवडली. मनापासून खूप खूप धन्यवाद. या भेटीप्रमाणेच विविध प्रकारचे कार्यक्रमही आता छान छान होणार आहेत. आम्ही सगळेजण त्या सगळ्यांच्या आतुरतेने वाट बघतो आहे. पुनश्च मनश्च एकदा धन्यवाद. आणि हे पारितोषिक म्हणजे मिळालेली भेट आणि त्याचप्रमाणे पुढच्या कार्यक्रमांची आता आम्हाला खूप खूप उत्सुकता आहे. पुन्हा एकदा आम्हा सर्व मैत्रिणींतर्फे मनपूर्वक धन्यवाद. विविध स्पर्धा आणि लकी ड्रॉच्या द्वारे भरपूर साड्या आणि दागिने जिंकण्याची संधी. तर सखींनो, वाट कशाची बघताय? आजच खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि 500 रुपये भरून आपला आवाज आपली सखीचे सभासद व्हा. तर आजच आपला आवाजच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला आवाज आपली सखी फेसबुक ग्रुपला जॉईन व्हा.